दिवचले मुळगावा श्री रवळनाथ मैडेकर देवस्थानाच्या परिसरात आशिल्ल्या श्री शांतादुर्गा देवळाच्या वंटीचेर आधुनिक तंत्रज्ञान वापरून ताचेर आशिल्ली पूर्णी कावी चित्रकला परत रंगयली। कावी चित्रकला हो खूप पोरनो चित्रकलेचो प्रकार आसा। गोंय कोकण भाग आनी कांय प्रमाणात कर्नाटक भागांत हो कलेचो प्रकार पळोवपाक मेळटा। ह्या कावी चित्रकलेक दिल्ली मेरेन सन्मान मेळिल्लो आसा। हाची दखल गोंयच्या राज्यपालांनूय घेतल्या। प्रधानमंत्री नरेंद्र मोदीन लेगीत ह्या चित्रकलेचो उल्लेख केला। गोंयच्या कांय देवळांनी ह्या चित्रकलेचो प्रकार अजुनूय जपून दवरला। गोंयांतले सप्तकोटेश्वर देवळांतय हो चित्रकलेचो प्रकार पळोवपाक मेळटा। हो चित्रकलेचो प्रकार जपून दवरपाचो यत्न चालू आसा। माझं नाव उर्मिला कामत आहे। मी एक डॉक्टर आहे प्रोफेशनली, मुंबईत प्रॅक्टिस करते। हा जेव्हा आमचा एकच तुम्हाला सांगायचं आहे, म्हणजे इथे आम्ही जेव्हा ठरवलं की रंगवायचं आहे मंदिर, आणि जेव्हा आम्हाला कळलं की कावीसारखी प्राचीन कलेची इथे डिझाईन्स आहेत, तेव्हा आम्हाला सगळ्यांना एकतर एकजुटीने आम्ही ठरवलं होतं कसंही झालं तरी कावीचं आपण महत्त्व आणायचं इथे, आणि तो जो ओरिजिनल पॅटर्न आहे तो ठेवायचा। म्हणून तुम्ही जर बघा, देवळाकडे जाऊन जर बघाल, व्हिडिओ कराल, तर तुम्हाला हे कळेल की प्रत्येक डिझाईन हा ओरिजिनल 400 वर्षापूर्वीचा जो कावी डिझाईन आहे तो उचलून तशी बॉर्डर उचलली गेली आहे। तसं हे छत जे होतं ओरिजिनल, त्याच्यावर फक्त त्यांनी कलर चढवला आहे, म्हणजे तो आपला प्राचीन डिझाईन आहे। आणि हा एक जो डिझाईन आहे हा सुद्धा प्राचीन कावीमधनं उचललेला गेला आहे। सो सगळं प्रत्येक मायन्यूट डिटेल बघताना असं लक्षात येईल की कावीचं पूर्णपणे हे आपण काढलेलं आहे, वापर करून ते देऊळ संपूर्णतः कावी करून घेतलेलं आहे। आणि मला वाटतं त्याच्यात आंबेडकरांचा मोठा हात आहे। तर मी गोव्यात पेंटिंग कॉन्ट्रॅक्टचं काम करतो, मडगावमध्ये राहतो, आणि मी हे पेंटिंगचं बघून शिकलो। फक्त मला टॉकिंग म्हणजे थोडंसं मिळालं, असं टचिंग मिळालं की कावी काय असते। म्हणजे ह्यांच्यानी दाखवली, मला सप्तकोटेश्वर मंदिरात नेऊन दाखवली, आणखी कुठे दाखवली। म्हणजे म्हटलं मी हे केलेलं आहे, हे मी करू शकतो, म्हणजे मी ते केलं। म्हणजे त्याच्यावरती मला कोणाचा तरी आधार पाहिजे। तो माझा भाचा चेतन भगत म्हणून आहे, त्याला ॲडिशनल केलं, आणि नंतर हे संपूर्ण फोकसमध्ये काम करून कंप्लीट केलं। त्याला फक्त आधुनिकता जोड, म्हणजे काय, कॉम्प्युटर युगामध्ये जे चालतं तेच फक्त, म्हणजे लेझर कटिंग, पेपर कटिंग, आणि प्लस पॉईंट म्हणजे ज्याला मटेरियल लागतं ते फाईन टॅक्स किंवा रफ अँड टॅक्स, म्हणजे सिमेंटचाच प्रोडक्ट असतो, तो हार्डली वर्कमध्ये काम होतो। त्याचं तुम्हाला काही भविष्यात कितीही वर्ष काही होणार नाही, म्हणजे जसं कावीला होणार तसंच ह्याला होणार, तसं एवढंच, आणखी काय नाही। आमचं जे मंदिर आहे रवळनाथ मैडेकर देवस्थान, हे मूळ आमचं हे बारदेशातून इथे आलेलं आहे, मुळगाव इन्क्विजिशनच्या वेळेला। आणि आम्हालाही माहिती नाही ही आधी बांधलेली जी देवळं आहेत किती वर्ष पूर्वी बांधली, आणि हे सगळं बांधकाम दगड आणि माती, आणि काही भागात नंतर मग चिरे वगैरे बांधले, ते कळस वगैरे हे नंतर आम्ही केलं, आत्ता केलं। आम्हाला जेव्हा करायचं त्याच्या आधी आम्ही त्याच्या 3-4 वर्ष आधी आमच्या कुलस्वामी म्हणजे रवळनाथाचं काम केलं होतं, पण तेव्हा कावी हा विषय नव्हता। पण हे जेव्हा करायला घेतलं, त्याच्या भिंती जेव्हा खासल्या बिसल्या, तेव्हा आम्हाला जाणवलं की आतमध्ये कावी आर्ट आहे। त्याच्यावर थोडा आमच्या रिसर्च केला, यांनी पण थोडा काय कॉम्प्युटरवर काय मग त्याच्यामध्ये एक हवंजे म्हणून नाव, ही वॉज अ लिडिंग पर्सन फ्रॉम कर्नाटक, मग त्यांना ॲप्रोच केला, त्यांचा काही गायडन्स घेतला। त्यामुळे मग शेवटी आम्हाला एका वेळेला असा निर्णय घेतला की आमचा मुहूर्त ठरलेला होता, तेव्हा आपल्याला दुसरं कोण बघायला पाहिजे। तेव्हा आम्ही जेव्हा चौकशी केली तर आम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, कारण आमची काही लोकांची बेस तिथे आहे, तिथे आम्हाला रेफरन्स मिळाला। मग त्यांनी रेडी, नंतर त्याच ठिकाणी मळेवाड वगैरे त्या भागामध्ये जी कामं केली होती ती आम्हाला दाखवली। त्यांचा एक पुतण्या का तो भाचा तो ह्याच्यातला एक्सपर्ट चेतन भगत, आणि मग आम्ही त्यांना बोलवलं, त्यांनी आम्हाला 1-2 सॅम्पल इथे आमच्या या देवळातही करून दाखवली डिझाईनची। आणि मग आम्ही ठरवलं की बाबा आता ह्याच्यासाठी आणखी वेळ थांबलं तर आपला मुहूर्त मिळणार नाही। नंतर ते काम यांनी पूर्ण केलं। आमची जी मॅनेजिंग कमिटी आहे, हे आमचे सेक्रेटरी आहेत सुभाष, त्यांचा आम्हाला मेन सपोर्ट होता। हे आमचे फायनान्सचे मुख्य अनिल, पैशाच्याशिवाय कामं होत नाहीत, मग फंड्स रेज करून वगैरे थोडंफार आमचं गेलं बियॉन्ड आमचं ओरिजिनल बजेट, पण काम जे झालं ते आम्ही सगळे खुश होतो। म्हणजे जेव्हा प्रत्यक्ष हे काम सगळ्या आमच्या महाजनांनी आणि बघितलं किंवा येणाऱ्या लोकांनी बघितलं, इट वॉज ॲप्रिशिएटेड बाय एव्हरीवन।